रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून तव्याला न चिकटणारं एकदम जाळीदार मस्त मऊ लुसलुशीत घावण कसं बनवायचं ते बघणार आहोत. आता घावणांसोबत खाण्यासाठी एक छान चटणीसुद्धा बघितलेली आहे. बऱ्याचदा ज्वारीच्या पिठाचं घावण बनवताना तव्याला चिटकून बसतं. मग त्यासाठी पीठ कसं बरं तयार करायचं, तव्याला चिटकू नये म्हणून कोणती बरं काळजी घ्यायची, इत्यादी सर्व माहितीसह परिपूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचं घावण बनवण्यासाठी महत्त्वाची आणि पहिली टीप अशी, घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या मेजरिंग कप किंवा एखाद्या वाटीच्या प्रमाणाने मोजून घेणं गरजेचं आहे. कारण ज्या वाटी किंवा कपाने तुम्ही ज्वारीचं पीठ मोजून घेताय, अगदी त्याच कपाने तुम्हाला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर इथे आपण घरात ही भाजीची वाटी एक भरून आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. रोज आपण भाकरीसाठी पीठ दळून आणतो, अगदी तेच घेतलेलं आहे. आता सेम वाटीने इथे आपण अगदी पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. ज्वारीचे पीठ तसं बघायला गेलं की फार नाजूक आणि हलकं. रवा घातल्यामुळे त्याला एक छान बाइंडिंग मिळतं. तव्यावरून घावण उचलताना या रव्यामुळे तुम्हाला मदत होते, म्हणून थोडासा रवा घालायचा आहे. तुम्हाला रवा चालत नसेल तर मिक्सरला साधारणतः 1-2 चमचे तांदूळ बारीक करून घ्यायचे आहे आणि तो रवा यामध्ये वापरायचा आहे. आता ज्या वाटीने तुम्ही 1 वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी रवा घेतलेला होता, अगदी त्याच वाटीने बरोबर 3.5 वाट्या आपण इथे साधं पाणी घालणार आहोत. आता पाणी घालताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, 1-1 वाटी पाणी घालायचं आहे, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या होऊ नये आणि आपल्याला मिक्स करायला अगदी सोयीस्कर होईल. तर सुरुवातीला आपण इथे 1 वाटी, नंतर ही दुसरी वाटी पाणी घालून असं हे चमचाने किंवा बीटरने थोडंसं वर खाली मिक्स करून घेणार आहोत. असं यामध्ये सगळ्या गुठळ्या मोडल्या गेलेल्या आहे. आता पुन्हा तिसरी वाटी आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. असं केलं की पिठामध्ये अजिबात गुठळ्या होत नाही आणि तुमचं पीठ घावण बनवण्यासाठी लवकर तयार मिळतं. आता तांदळाचं किंवा तांदळाच्या पिठाचं आपण घावण करतो ते अगदी पाण्याप्रमाणे पातळ असतं. 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी 4 ते 4.5 वाट्या आपण तिथे पाणी वापरतो. पण इथे हे ज्वारीचं पीठ फार नाजूक असल्यामुळे पाणी थोडं त्यापेक्षा कमी वापरायचं आहे. म्हणजे बरोबर 3.5 वाट्या आपण इथे याच वाटीने पाणी घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ अगदी वरचेवर आपण घेतलेलं होतं, अगदी दाबून घेतलेलं नव्हतं. नॉर्मली तांदळाच्या पिठाचं आपण घावण करतो ते अगदी पातळ पीठ करतो, पण हे पीठ थोडं घट्ट ठेवायचं आहे. कारण ज्वारीचं पीठ फार नाजूक असतं. खूप जास्त पातळ जर केलं की लवकर ते तव्याला चिटकून बसेल. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता इतक्या पिठाचे भरपूर घावण तयार होतात. पुन्हा छान एकजीव करून घेतलेला आहे. अजिबात सोडा, दही वगैरे यामध्ये आपल्याला वापरावं लागत नाही. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. फार जास्त तुम्हाला इथे पातळ दिसत नसेल, ताकापेक्षा थोडं घट्ट दिसतंय. आता घावण घालताना शक्यतो छोटे छोटे पेले असतात किंवा छोटे छोटे ग्लास असतात, त्याने घावण घालायचं आहे. असं हे छान पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. इथे आपण ज्वारीच्या पिठाचं प्लेन घावण करतो आहोत. तुम्हाला जर बारीक चिरलेला कांदा, गाजर, ढोबळी मिरची अगदी बारीक चिरून किसून घालायचं असेल तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. आणखीन तिसरी आणि महत्त्वाची अशी टीप, ज्याही तव्यामध्ये तुम्ही घावण तयार करताय, मोठ्या आचेवर छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. चांगला गरम झाला की यामध्ये फक्त अर्धा चमचा किंवा काही थेंब आपण इथे तेल घेतलेलं आहे. आता हे नाजूक पीठ असल्यामुळे थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. आता तेल घातल्यावर पुन्हा तेल थोडंसं गरम करून असं छान आपण पसरून घेतलं आहे. तर मोठ्या आचेवर छान धूर येईपर्यंत आपल्याला हे तेल आणि तवा छान गरम करून घ्यायचा आहे. गरम गरम तव्यावर घावण घातल्यामुळे त्याला जाळी पडायला छान मदत होते. आता हे पीठ घेताना छान एकजीव करत घ्यायचं आहे, कारण रवा तळाला जाऊन बसू शकतो. आणि गरम गरम तव्यावर जेव्हाही तुम्ही घावण घालता ना, तसंही पेल्याने घाला. म्हणजे एक पेला व्यवस्थित एका घावणाला पुरतं. जिथे तुम्हाला मोकळी जागा वाटत असेल तिथे थोडं थोडं पीठ घालून असं हे तुम्हाला घावण तयार करायचं आहे. आता हवं असेल तर झाकण लावून तुम्ही हे भाजून घेऊ शकता. रव्याच्या मापाचं तुमच्याकडे झाकण नसेल तर अगदी असंच जरी तुम्ही भाजून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. फक्त पॅन तुम्हाला सगळीकडे फिरवत म्हणजे सगळीकडून कच्चं न राहता चांगलं भाजून तुम्हाला घेता येईल. तसं हे साधारणतः एक मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटं आपण करून घेतलं आहे. अजिबात घावण उलटायची किंवा काढायची अजिबात घाई करायची नाही. त्याने काय होतं, एक तर कच्चं राहील आणि तव्यापासून ते वेगळं होणार नाही. म्हणून अगदी निगुतीने शांतपणे आपल्याला घावण करायचं आहे. आता घावण तयार झालं की याच्या कडा आपसूक मोकळ्या होतात.
फक्त उलथाना नाही, याच्या कडा आपल्याला अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला मोकळ्या करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने तसं अजिबात भाजण्याची गरज लागत नाही. असं हे तुमचं कोणतीही पूर्वतयारी न करता, तव्याला न चिकटता एकदम मस्त चवीचं पौष्टिक आपलं ज्वारीच्या पिठाचं घावण तयार झालेलं आहे. आता बराचसा डायबिटीस किंवा मधुमेह पेशंटला बाकी पिठं चालत नाही, तर ज्वारीच्या पिठामध्ये साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे हे त्यांच्यासाठी खूप जास्त बेस्ट आहे. सकाळी मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी करायला अगदी झटपट आणि पौष्टिक. तर या प्रमाणात सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून असं हे ज्वारीच्या पिठाचं घावण तुम्ही नक्की करून बघा. आता घावण संपूर्ण तयार झालं की एखाद्या नेटवर किंवा कॉटनच्या कापडावर किंवा अशा या टोपल्यावर काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकमेकांना चिटकून बसत नाही. थोडंसं कोमट झालं की याची आपण घडी घालणार आहोत. तर असं हे मस्त छान चवीचं जाळीदार ज्वारीचं घावण तयार झालं आहे. ज्वारीचं पीठ थोडंसं काळपट तांबूस असल्यामुळे त्याचं घावणसुद्धा हलकंसं तांबूस दिसत असेल, तसं हे घावण आपलं तयार झालं आहे. आता एक घावण झालं आहे, दुसरं घावण घालताना सुद्धा तेल घालायचं आहे. थोडं थोडं तेल घालून हे केलं की अजिबात चिकटण्याचा प्रश्न येत नाही. जर तुम्ही असंच घातलं की एखाद वेळेस ते हे तव्याला चिटकून बसू शकतं. बघू शकता, एकच नाही तर अगदी प्रत्येक घावणाला अशी छान जाळी सुटल्यासारखी तुम्हाला दिसत असेल. तर हे सुद्धा आपण सेम पद्धतीने भाजून घेणार आहोत. आता मुलांना डब्याला द्यायचं झालं तर यामध्ये बारीक चिरलेला गाजर, बीट असेल किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर असेल, थोडासा कांदा असेल, ते सुद्धा पिठामध्ये घालून तुम्ही असे घावण मुलांना देऊ शकता. म्हणजे चवीलाही छान लागतील आणि मुलांनाही खूप जास्त आवडेल, शिवाय पौष्टिकसुद्धा. मेथीच्या भाजीचं सीझन असेल तर अगदी बारीक पानं चिरायची मेथीची आणि ते या पिठामध्ये घालायचं आहे, म्हणजे मुलांना खूप पौष्टिकसुद्धा आणि चवीलाही घावण छान लागतं. मध्यम आचेवर थोडा वेळ असंच ठेवलं की छान कडक होतं, म्हणजे कुरकुरीत कडक पेपर डोसा म्हणून मुलांना तुम्ही सर्व करू शकता. मुलांना जे आवडेल त्या मुलांच्या कलेने तुम्ही त्यांना देऊ शकता. एक घावण तयार झाले, दुसरं घावण आपलं तव्यावर आहे आणि तिसरं घावण असं टोपल्यावर काढून घेतलं. तर प्रत्येक घावणाला अशी छान जाळी सुटलेली तुम्हाला दिसत असेल. रंग फक्त थोडासा डार्क येतो, कारण ज्वारीचं पीठ पटकन करपतं, पटकन रंग बदलतो, म्हणून थोडंसं डार्क तुम्हाला दिसतं आहे. पण दोन्ही बाजूने मस्त झालेलं आहे. अगदी डोशाप्रमाणे सुद्धा तुम्ही कडक करून हे खाऊ शकता. तुमच्या आवडीनुसार जी चटणी तुम्हाला आवडत असेल त्या चटणीबरोबर तुम्ही घावण खाऊ शकता. आपण इथे ओल्या नारळाची चटणी केली, ज्यामध्ये अर्धा कप ओला नारळ, फक्त 1 चमचा डाळवं घातलं आहे. नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. 1 लसणाची पाकळी, आपण इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडंसं पाणी घालून छान चटणी मिक्सरला फिरवून घेतली. आता याला फोडणी नाही घातली तरी सुद्धा चालू शकेल, अशी चटणी तुम्ही खाऊ शकता. तर इथे अगदी थोडक्यात रेसिपीसुद्धा तुम्हाला चटणीची सांगितली आहे. अशी ही मस्त गरमागरम जाळीदार घावण आणि त्यासोबत खाण्यासाठी ही चटणी तयार आहे. तर नक्की हा बेत करून बघा. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. बऱ्याचदा तुमच्या सगळ्यांचे प्रश्न येतात, आम्हाला तुम्हाला बघायचं आहे, तर लवकर 1 मिलियन करा. 1 मिलियन केल्यानंतर तुम्हाला काहीतरी खास मिळणार आहे बघायला. तर सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, परिजनांसोबत रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीच्या मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रेम प्रतिसाद दिलेला आहे. फक्त भारतातच नाही तर परदेशातही आपले मसाले आपण कुरिअर करतो. ज्यांना कोणाला आपले मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये अगदी सगळ्यांच्या लिंक दिलेल्या आहे, तुम्ही क्लिक करून ऑर्डर करू शकता. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.